नमस्कार. आज मी तुम्हाला मिरचीपासून भजी करून दाखवणार आहे. इथे मी अशा प्रकारे जाडवाल्या मिरच्या घेतले, तिखटाला कमी असतात. पाव किलो घेतले, तर स्वच्छ धुवून घेतले पुसून. आणि त्याचे मी असे मधून काप केले. तुम्हाला दाखवण्यासाठी या 2 मिरच्या ठेवलेत मी इथे अख्ख्या. त्याचे मी असे मधून 2 काप करून घेतले मध्यभागी सुरेच्या साहाय्याने. असे पण काप करून घ्यायचे जाडवाले, म्हणजे आपला मीठ मसाला ते आत पण मिरचीला छान लागतो. आणि ह्याच्यामध्ये बिया असतात, हे काय जास्त जाडवाल्या असल्या तर काढून टाकायच्या, आणि कोवळ्या असल्या तर आपल्याला ठेवल्या तरी चालतील. एकदमच कडक असल्या तर काढून टाकायच्या. इथे मी बेसन पीठ घेतलंय चणा डाळीचं. या वाटीच्या मापाने 2 वाट्या. जसं आपले मिरच्या असतील तसं आपलं पीठ प्रमाण घ्यायचं. त्याचा काय अंदाज नसतो. तर इथे मी पाव किलो मिरची घेतली, 10 ते 12 मिरच्या आहेत. त्याच्यासाठी मी इथे 200 ग्राम पीठ आहे माझं. आणि ह्या वाटीच्या मापाने 2 वाट्या. आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. इथे आपण मिरचीला लावायची काय गरज नाही, कारण का आपण हे कट मारून घेतले. ते आतपर्यंत सर्व पीठ आपल्याला मीठ लागणार आहे, त्याच्यामुळे सेपरेट मीठ लावून घ्यायची काही गरज नाही. बेसनमध्ये जास्त हळदीचा वापर करायचा नाही, नाही तर आपले भजी कसे काळे पडतात. थोडेसे मीठ इथे टाकते चिमूटभर. आणि इथे मी छोटा अर्धा चमचा ओवा घेतला आहे, ते हातावर चुरून जरा टाकते. थोडासा इथे मी खायचा सोडा वापरते चिमूटभर, म्हणजे आपले भजी एकदम खुसखुशीत होते. इथे सर्व मी मीठ, ओवा, खाण्याचा सोडा सर्व पिठामध्ये मिक्स करून घेते. आणि आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करून घेऊया, बॅटर तयार करूया. पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून. मधलं छान अशा गुठळ्या आपण मोडून छान भिजवून घ्यायचं. इथे आपले पीठ हे तयार करून झालंय. हे बघा, एवढं पातळ ठेवायचं, जास्त पण घट्ट नाही. खाली सोडलं कसं मिक्स कसं होते तसं, जास्त घट्ट जाड नाही ठेवायचं. गुठळ्या ठेवायच्या नाहीत पिठामध्ये, छान असं गुठळ्या मोडून घ्यायच्या. ते मध्येच कच्चा कच्चा राहणार पीठ, वरून शेकलं तरी दुसरं. आपण आता लगेचच भजी करण्यासाठी घेऊया. इथे मी कढईमध्ये अगोदरच तेल गरम करून घेतले. आता मी भजी करायला सुरुवात करते. असे याच्यामध्ये डीप करायची मिरचीचा असा देठ असतो ना, तो ठेवून द्यायचा, म्हणजे आपल्याला पकडायला पण बरं पडतं, दिसायला पण छान दिसते तशी ती भजी पण. असं द्यायचं आणि असे सोडायचे. इथे मी भजी घालते वेळेस तेल आपलं गॅस आपला फास्टच ठेवलाय. आता थोडा मिडियम गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं.
इथे आपले भजी शेकले, आता काढून घेऊया. छान असते बघा एकदम. पण सोड्याचा थोडासा वापर केलाय त्याच्यामुळे छान असं खुसखुशीत टेस्टी असे लागतात. पावसात करून खायला चहा सोबत किंवा आपले जेवणासोबत तोंडी लावायला पण मस्त लागतात.